रामकृष्ण हरी. तैसी आमरण सत्व गुण वृत्ती अंगी बाळावी तीच. कोणी एक ऐसा सर्वोत्कर्ष बाणे जया अंगी तया तनु त्यागी स्वर्ग भोग. त्याच परिजाण पार्थारजो गुण देही आमरण पोषितीजे. देहांती ते पुन्हा मानव हो नियती परतोनी मृत्युलोकी. मग सुख दुःख कालवोनी भात. एकाची ताटात देहाचिया लावी तेची अन्न करावे सेवन. सुखेना वरण जेथे पार्था देही तमोगुण होय वर्धमान. आणिक मरण आले जरी तरी तया जीवा सुनिश्चये जाण. दिले आमंत्रण दुर्गतीने एवं आत्म्याची या सत्ता मात्र देख. कैसे सत्वाधिक तिन्ही गुण ऊर्ध्व मध्य अधो गतीसी कारण. ते तुझ संपूर्ण सांगितले. आत्मा आत्म्या ठाई संपूर्णत्वे असे. आत्मपणे वसे निरंतर परिस्वरूपाचा पडता विसर. करोनी स्वीकार श्रीगुणांचा जया गुणांचे जे विशेष लक्षण ते सैसेची वर्तन करू लागे. नित्य राज्यावरी विपक्षाची स्वारी आली ऐसे जरी पाहे स्वप्नी. तरी त्या राजाचे राजत्व न जाय. हार जित काय मग कैची. तैसा ऊर्ध्वाधिक गुणवृत्ती भेद परी आत्मा शुद्ध स्वरूपेची. असो बोलणे हे आता अप्रस्तुत ऐसे नको येथ मानू पार्था. ऐक सावधान तुझं सारं होतं. मागील सिद्धांत पुन्हा सांगू. देहाचे निमित्त करोनी हे गुण निपजती जाण स्वभावेची. जैसा काष्ठाकारे अग्नी अवतरे किंवा वृक्षाकारे भूमिरस किंवा दयाची या मिशे दूध जैसे प्रकटे की उसे गोडी जैसी. तैसे स्थूल सूक्ष्म देह मिशे जाण. अर्जुना त्रिगुण एक प्रकटता जीवासी बंधन घडे ऐसे वाटे. परी ऐक मोठे नवलगे न मोडे जीवाचे नित्यमुक्तपण. एवढे बंधन असूनही स्वभावानुसार देही व्यवहार करीती साचार त्रिगुण आहे. तरी आत्मयाची गुणातीत स्थिती ढळेना किरीटी अणुमात्र. ऐसे जे सहज अखंड संपूर्ण असे मुक्तपण आत्मयाचे तेची सांगू आता धनंजया तुझ. होसी ज्ञानांबुज द्विरेपतू. चैतन्य जे गुणी नवे गुणाजोगे ऐसे तुझ मागे सांगितले. तेवीची हे येथे तुझं सांगू स्पष्ट. देवोनिया चित्त ऐक आता पावता जागृती स्वप्न हा आभास. ऐसे प्रत्ययास येई जैसे तैसे ज्ञानबोधे गुणाभासाहून आत्मतत्व भिन्न ऐसे कळे. किंवा उभा कोणी नदी तटी राहे जळी पाहत आहे आपण आते. तव तया लागी तरंगागडिक भासती अनेक प्रतिबिंबे. किंवा नट जैसा घेई सोंगे नाना परी विसरेना आपण असे. तैसेची आपण वेगळे रावून पहावे त्रिगुण साक्षीत्वाने. किंवा राहे जैसे अलिप्त गगन धरोनीही तीन ऋतू लागी. तैसे तिन्ही गुण करोनी धारण राहे तयाहून वेगळे जे. आपल्याची ठाई स्वयंसिद्ध असे सोहम भावे वसे अंतरात. तेथोनी पाहता मग पंडू सुता म्हणे मी अकर्ता साक्षीभूत. सर्व ही कर्मासी गुणची कारण राहे उदासीन जाणोनी हे. सत्वाधिक भेदी कर्माचा विस्तार सर्व तो विकार गुणांचाच. वना माझी ऋतू वसंत तो जैसा वनश्री विलासा हेतू होय. तैसा गुणाची या विकारा कारण असोनी मी पूर्ण उदासीन. किंवा तारकांनी लोपोनिया जावे उद्दीपित व्हावे सूर्यकांते. पद्मे विकासावे तमे हार पावे होय हे आगवे सूर्योदयी. परी त्या सर्वांसी आपण कारण ऐसे नाही भान सूर्या लागी. साक्षीत्वे मी तैसा देही राही जाण. अकर्ता होऊन सत्ता रूप गुणा ते देखे मी. गुण प्रकाशक होऊन पोषक गुणतेचा. गुणांचा निरास होताची साचार उरे जे का सार तेही मीच. ऊर्ध्व पंथे तया गुणातीत पण जया लागी ज्ञान ऐसे होय. ज्ञानाचे माहेर जाहला म्हणून जाणे तो निर्गुण आणि कजे. सरितेसी जैसे येई सिंधू पण मिळताची जाण सागराते. तैसी माझी सत्ता पावे तो साचार काय सांगू फार धनंजया. फांदीवरी रागू राहिला बैसून नलिकेवरून उठोनिया. तैसी देहा हंता सर्वथा सांडून राहे तो जोडून सोहम ब्रह्मी. अज्ञान निद्रेत होता जो घोरत आता तो जागृत स्वस्वरूपी. भेदबुद्धी रूप आरिसा
गळोन पडला हातोन तयाचिया, आता जीवरूप प्रतिबिंब भास, ती दिसेना तयास स्वभावेची, शांत होता वारा सागराची लाट, जैसे सागरात लीन होई, तैसे जीवे तैसे जीवेशांचे ऐक्य तया ठाई, लुप्त होता देही देहाहंता, पावता वर्षांत जैसे गणजात, आटोनिया जात अंतराळी, तैसाची मदभाव तया लागी प्राप्त, होय हो हातो धनंजया, पावता मद्रूप असोनी तो देही, तया लागी नाही गुणबंध, भिंगाचिया घरे दीपाचा प्रकाश, आवरावयास नये जैसा, किळवा वडवाग्नी सागरी असोन, जायना विजोन जळे जैसा, तैसे त्याचे ज्ञान होय ना मलिन, जरी हे त्रिगुण आले केले, आकाशीचा चंद्र जळी जैसा राहे, तैसा देही आहे वासतया, आपुलाल्या बळे देही हे त्रिगुण, नाचविती जाण नाना सोंगे. जय जय रघुवीर समर्थ.